शंकर बाबा, मीडिया एक भाग झाला, सरकार दुसरा भाग झाला. आपण आपली अनेक चांगल्या चांगल्या लोकांमध्ये उठबस नेहमी राहिली आहे. जे कृष्णमूर्ती, राम मनोहर लोहिया, गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, रतन टाटा अशा ज्येष्ठ श्रेष्ठांचा सहवास जो आपल्याला लाभला, त्याच्यातनं त्यांच्यात आणि आपल्यात काय देवघेव झाली? आपले काही विचार बदलले असतील किंवा त्यांना एक दिशा मिळाली असेल. भगवान रजनीशांनी कृष्णमूर्तींचं फक्त प्रवचन ऐकून त्यांनी आशीर्वाद दिला. भगवान रजनीकांनी तुम्ही ध्यान करू नका, तुम्ही कार्य करा. रतन टाटासारखे उद्योगपती मोठमोठे जे लोक भेटलेले आहेत ते किती पैसे पाहिजे मग पण त्याच्यात इन्व्हॉल्व ते होत नाहीत. मी जर म्हटलं राधाचं नाव तुमच्यात ठेवू का, तर ते नाही. बरं, हां, हे हा याच्यावर मी उत्तर देऊ शकणार नाही. याचं माझ्याजवळ उत्तर नाही आहे. पण समाज उद्योगपती लाखो रुपये घेऊन माझ्याकडे येत आहेत, हे फार मोठी उपलब्धी आहे. लाखो रुपये, याची कल्पना करू शकत नाहीत. एवढा पैसा आमच्याकडे, वेबसाईट कळावं नाही लागली. फक्त याला उत्तर मीडियालाच मागतो मी तुमच्या माध्यमातून, का मी इथपर्यंत आलेलो आहो, मी कसं पुढं गेलं पाहिजे हे मीडियानीच सांगायला पाहिजे. आता शंकर बाबा, तुमचं दत्तक कुटुंब जे आहे ते खूपच, म्हणजे आता किती जणांचं तुम्ही पितृत्व घेतलंय, विस्तारत आहे तुमचं कुटुंब. पण तुमचं जे घरातलं जे रक्ताचं कुटुंब आहे, म्हणजे तुमची पत्नी म्हणा किंवा घरातले भाऊ वगैरे, तर त्यांची रिॲक्शन कशी राहिली या सगळ्या? ही तर माझा मोठेपणा होऊन जाईल. परंतु एक सांगतो का, माझा संसार फार सुंदर होता. 20 वर्ष अगोदर त्यांना मी तिलांजली दिली. त्यांच्याशी माझी बायको मेली त्यावेळेस माझ्यावर टीका झाली का हा नावासाठी आपल्या बायकोच्या प्रेत यात्रेत गेला नाही. ती यवतमाळला वाढली, पण बाली नावाची मुलगी जी शिर्डीच्या मंदिरात टाकून दिलेली होतं, तिच्या लग्नामध्ये हार टाकत होते. त्यावेळेस मोबाईल वाचतो का तुमची बायको मिली. आता त्या बालीचा माझी मानस कन्या, तिच्या लग्नात जर मी सोडलो तर तिचं लग्न कोण करेल, म्हणून मी गेलो नाही. परंतु तिला तिचा मुलगा, म्हणजे आमचा मुलगा, मी त्याला मानत नाही, त्यांनी सगळं क्रियाकरण केलं. म्हणजे कुटुंबाचा मला कोणताही त्रास झाला नाही. आणि आज मी लिहून दिलेला आहे का मी मेल्यानंतर माझ्या मतिमंद मुलांनीच मला कबरीमध्ये गाडावं. त्यांचा हक्क आहे. माझ्या बहीण भाऊ कोणी माझ्या कुटुंब राहिलं नाही. बरोबर, कोणीच नाही. शंकरबाबा, जेव्हा तुमच्यासारखे कार्यकर्ते समाजसेवा करतात, आज या दत्तकांच्या ज्या प्रश्नात काय होत आहे की बरेचदा आरोप होतात, मी तुमच्यावर होतात असं म्हणत नाही, की नाही याच्यामागे फॉरेन मनी असतो, भारतातल्या लोकांना, म्हणजे भारतातल्या मुलींना बाहेर विकत घेतलं जातं, अरबस्थानात पाठवलं जातं वगैरे. तर अशा टीकेचा वगैरे तुम्हाला कधी त्रास नाही झाला? नाही, माझ्यावर कोणी टीका केली नाही. कारण का मला घर जे आहे हे नजूलच्या जागेवर झोपतो. हे कपडे मला मीडिया देतात. हां, हां, आणि जेवण प्रभाकरराव वैद्य देतात. बाकी माझ्याकडे माझे बँक बॅलन्स नाही, मला घर नाही, माझे भांडे सगळे, ते सांगणं बरं नसते. माझ्याजवळ पहिला व्यक्ती आहे का जर शासनाने हा माझा आश्रम पटवर्धन सरिका घेतला तर मला गोव्याला येऊन प्रशांत भाटच्याकडे राहावं लागेल किंवा तुमच्याकडे भीक मागून राहावं लागेल. मला घर नाही. या सगळ्या मुलांसाठी आम्ही केलेलं आहे. आपल्यामध्ये एवढी कार्यप्रवीणता राहिली, आपण समाजकारणात नेहमीच पुढे राहिलात, कधी राजकारणात जावंसं वगैरे वाटलं नाही? आपल्या जीवनाची पुढची दिशा कशी असणार? राजकारणामध्ये माझ्याशी उत्कट काय का नवल वाटेल तुम्हाला असं राजकारणामध्ये माझे पदार्पण होतं. कारण आपल्यासारखी चांगली माणसं हवी. प्रतिभाताई पाटीलचा पोलिंग एजंट आणि जिल्ह्याचा काँग्रेसचा कार्यकर्ता होतो. बरं. परंतु 20 वर्षापासून कोणाशी नाही. इंदिरा गांधी मला घेऊन बसत होते, राम मनोहर लोहिया, जयप्रकाश नारायण, सगळ्या विचारसरणीच्या लोकांशी यांचे चांगले गुण मी घेतले आणि वाईट गुण सोडलं. यांच्यामध्ये माणुसकी आहे, चांगल्या गुणामध्ये आज माणुसकी आहे आणि ती माणुसकीने मला पूर्ण धडा मिळालेला आहे. माणसातलं चांगलं ते बघून. आणि म्हणून मी तुमच्यावर एक शेर सांगतो की तू है सूरज, आमचं दुःख काय आहे पहा. शायर म्हणतो, तू है सूरज तुझे क्या मालूम रात का दुख, अरे तू किसी रोज उतर मेरे घर को शाम के बाद. बरोबर. ते माझी म्हणते आमचा बाबा कुठे आहे, आमची आई कुठे आहे. जेव्हा तिला मासिक पाळी येते ते लाल कपडा घेऊन फिरते, तिचं शेंबूड पुसताना ते पोरगी करते. ते हे जे पाहल्यानंतर बरोबर हे ज्याची कल्पना करू शकत नाही. आणि या भारतातली काय व्यथा आहे अपंगाची, हा मोठा आहे. म्हणून रामदेव बाबाला म्हटलं होतं का मी येतो, रामदेव बाबाला आमंत्रण, पण मी म्हटलं नाही, राजकारणी लोक नाही आले पाहिजे. ज्याच्याकडे रेशन कार्ड आहे, ज्याच्याकडे अपंग आहे तोच माझ्या शिबिरात येईल. बोले ये तो नहीं चल सकता. तो मतलब फिर आओ मत तुम. अपंगों के लिए शिविर ले रहे तो अपंग ही आना चाहिए. बरोबर. और उसमें योग शिकाय तो अपंग तर दूर होऊ शकते. म्हणून अशा लोकांना मी टाळलं. शंकर बाबा, आपण नेहमी काहीतरी देत आलाय समाजाला, प्रत्येकाला, अपंगांना, सगळ्यांना. पण आता जो येणारे जे प्रत्येक क्षण येतील त्या क्षणांकडनं आपलं काय मागणं आहे? तुम्हाला काहीतरी स्वतःसाठी तुम्ही काहीच कधी मागणार नाही किंवा तुम्हाला काय हवं असं वाटतं? त्याचं एक विस्तारित कुटुंब झालंय. विस्तारित कुटुंबावर एकच आहे का आज सगळी व्यवस्था अप्रतिम झालेली आहे.
3 तारखेला हा प्रश्न आपण विचारला नाही, माझा मान ठेवला, हा तो का माझ्यानंतर काय, माझ्यानंतर विदूर नावाच्या दोन्ही डोळ्यांचे अंधळा मुलगा आहे, बरं, तो पंढरपूरला विठोबाच्या मंदिरामध्ये 4-5 दिवसाचा टाकून दिला होता, हां तो आज 20 वर्षाचा झालेला आहे. हां 3 तारखेला महाराष्ट्र राज्याचे समाज कल्याण मंत्री शिवाजीराव मोघे, ते अन्न मंत्री अनिल देशमुख, काही मीडिया, जोगळेकर सगळ्यांना आमंत्रण देणार आहे, हे सगळे लोक बोलावून 3 तारखेला त्याला बालगृहाच्या बाहेर काढून त्याला माणूस बनवेल आणि माझं सगळं पद मी विदूर शंकर बाबा पापळकरच्या ताब्यात देईल. ही फार मोठी घटना मी तुमच्यासमोर सांगतो. आणि त्याच्यासाठी माझी एक मागणी आहे की अय खुदा 2 पल की जिंदगी और दे दे मुझे, अय खुदा 2 पल की जिंदगी और दे दे मुझे, मेरे कब्र से उदास जा रहा है कोई. वा वा. शंकर बाबा, आपण मतिमंद मुलींचीही लग्न लावतात, तर त्याविषयी संसार कसे होतात, सुखाचे होतात? सुंदर संसार झाले. त्या माझ्या स्टडी आहे. मतिबंद मुलगीला, हा आता तुमच्या मी नाव नाही सांगत, गोव्याला उतरताना प्लेनच्या बाहेर होते, 2-3 लोकांनी हा प्रश्न मला ओळखला. त्यांनी मतिबंद मुलीला योग्य जे नॉर्मल करा तिला, आणि तिला मातृत्व द्या, हे हा फार मस्त आठवला हा प्रश्न. राष्ट्रीय याच्यावर मतिबंधात काम करते राष्ट्रीय मानसिक विकलांग संस्थान सिकंदराबाद, मनोविकास निकर हे काम करते. तर त्यांनी म्हटलं का मतिबंद बच्चियों का विवाह ये उपचार नहीं है, आणि मी म्हटलं का मतिबंद नॉर्मल बच्चियों का विवाह ये उपचार है. तर माझे 4 कुटुंब केलं, म्हणून मॉडेलमधून मी भारतामध्ये गेलो. हे नोट करा. हो. राष्ट्रीय मानसिक विकलांग संस्थांचे डायरेक्टर टी शिवकुमार है, नोट करा पत्रकारांनी, का मतिबंद लड़कियों का विवाह करके शंकर बाबा के वो जो बच्चे झाले, वो बच्चे जो हुए वो नॉर्मल हुए, वो कॉन्वेंट पढ़ रहा है, प्राइमरी स्कूल में जा रहा है, और अपने माँ को बोलते हैं कि आई नागपुस, लक्ष्मी नाम की लड़की, पिंटू की लड़की है, वो अपनी माँ को बोलते का आई नागपुस. लक्ष्मी नावाची मुलगी आपल्या बापाला डोळ्यांनी अंधळा आहे, ते बोट धरून शाळेमध्ये घेऊन जाते, बाबा बरोबर चाला, याच्याशिवाय माझ्याकडे पुरावा नाही आहे. म्हणजे ते मुलं आईबाप पोसणार नाहीत, पण मुलं आपल्या आईला सांभाळून ठेवतील, म्हणून या महिलांना मातृत्व द्या. आपण हे ज्या मुलींना ट्रेनिंगही दिलं, हे जे काही संस्कार दिले असतील, प्रेम दिलं असतील, की औषध उपचार पण आपण देता, काही मेडिकल सायन्सचा पण त्यात भाग आहे? नाही, फिटीसाठी आमच्याकडे आहे, गार्डिनल गोळ्या द्या. बाकी मतिमंद मुलीला दवाखान्यामध्ये नेणं चुकीचं आहे. त्याला घरामध्ये ज्याप्रमाणे मुलीला, आजही तुमच्या गोव्यामध्ये मागच्या वेळेस 5-6 मतिबंद कुटुंब पाहिले, अप्रतिम आपल्या मुलांना ठेवतात. आणि शाळेमध्ये जरूर पाठवा, पण शाळेमध्ये शिक्षक जे ट्रेन असले ते जरूर पाठवा. दवायाने होणारे डॉक्टरांचे पोट भरले जातात, पण एकही मी आपल्याला प्रश्न विचारतो या मुलाखती, किती मतिबंद मुलीचे लग्न पाहिल्या तुम्ही सांगावं. आणि माझ्या इथे या, त्या ठिकाणी तुम्हाला मतिबंद मुलीला मुलं झालेले आहे दिसत आहेत, त्यांचे 23 नातू आहेत मला, आणि सगळे आपल्या नातवाला घेऊन मला येतात, बाबा आमची पोरगी आहे, आणि मी त्यांना 1 रुपया देतो, तो 1 रुपया दे रहा है क्या मेरे बच्चे को, असे भांडण करतात. बाबा, दुसरं एक तुमचं मला वेगळेपणा नेहमी जाणवतो, की इथे बाल सुधारगृह आहे गोव्यामध्ये, की कोणाची कायद्याशी कॉन्फ्लिक्ट झाला, मुलं पळून गेली, बेवारशी मुलं असली, त्यांच्या आयुष्यात शोकांतिका खूप राहतात, पोलीस पकडतात, बाल सुधारगृहात टाकतात, तिथनंही ती मुलं नेहमी पळून जाण्याचा प्रयत्न वगैरे करत असतात. मुलं काय किंवा मुली काय, किंवा तिथेही अत्याचार घडतात, त्यांना दुर्दैवाला सामोरं जावं लागतं. आपला जो आश्रम आहे, इथून असं कधीच ऐकलं नाही की कोणी पळून जायचा प्रयत्न केला. आपल्याकडे येण्यासाठी लोकांची रांग लागते, आणि सरकारची जी ही वसतिगृह वगैरे असतात, लोक पळून जाण्यासाठी प्रयत्न करतात. तर हा फरक का होतो? त्याला पैशाच्या मागे सगळे धावत आहेत, सत्तेच्या मागे धावत आहेत. 30 मुलांवर 10 कर्मचारी, 100 मुलांचं रिमांड होम असते, कर्मचारी 15 असतात, मुलं 2च असतात. जर हे आम्ही बोललो तर एखादा तिथला आमदार, एखादा त्याचा असेल नातेवाईक, तो माझ्या खिलाफ मला त्रास देईल, म्हणून मला त्या मुद्द्यावर बोलायचंच नाही. प्रेम द्या आणि प्रेम घ्या. मी आजही तुम्हाला म्हणतो, इथे कोणी मतिबंद मुलगा असेल, त्याला तुम्ही गुलाबाचं फूल द्या, त्याला सायकलवर बसा, दुसऱ्या दिवशी तो तुम्हाला नमस्कार करेल. शेवटी उपाय हाच आहे का आईचं प्रेम द्या. तो बापही असेल ना, आईचे प्रेम द्या. बरोबर. हा माझं उत्तर. शंकर बाबा, आपली जी पिढी होती, एकतर तुम्ही स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला आपल्या पिढीच्या लोकांनी, किंवा समाज सुधारणेत भाग घेतला, किंवा अशा कार्यांना वाहून घेतलं, तुम्हाला युवकांचं सहकार्य कितपत मिळतं? नाही, एकही नाही. काय कारण असेल? काय ते संडास तुम्ही युवकांपर्यंत पोहोचलेला आहे, किंवा मी MSWच्या लोकांना शाळेमध्ये येऊ देत नाहीत. आल्यानंतर
मुंबई पुण्याच्या SNDT कॉलेज जे आहेत त्यांनी माझा विरोध केला. त्या मुली वगैरे 200-200 मुलं मुली येतात, नाचतात गातात. त्यांना पहिले म्हणतो हे आणले काय, पेन आणला काय, कागद आणला काय, माझ्या संस्थेचं नाव काय, नाही. मग कशासाठी येतात? आणि त्याच्यानंतर 4-5 मुली मजबूत येतात. मग त्यांना म्हणतो या मुलीची संडास धुवा, इथं नाक पुसून द्या. अगं बाई आम्ही नाही करत. पण ही जी युवकांमध्ये ही जी अनास्थायी कशी बदलायची? ही अनास्थायी मीडियाच बदलू शकते. मीडियाच बदलू शकते. बरोबर. जागृती जर आणायची असेल हे सांगू शकेल का? तुम्हाला सेवा करायची असेल तर त्याची संडास साफ करा, तो रूम साफ करा, त्या मुलाच्या कपडे धुवून द्या, त्याची आंघोळ करून द्या. तो जे निर्माण होईल, जर एक झरा इथल्या 2 मुलीं 2 मुलं तयार झाले, हा झरा, गोव्याचा झरा पूर्ण भारतात जाऊ शकेल. आपण शंकर बाबा कसे झालात? शंकर बाबा, मी पहिले शंकर पापडकर म्हणत होते तर कोणी नमस्कारच करत नव्हता. मग मी म्हटलं काय करू, बाबा लावून टाका सालाला. तर ते बाबा लावून टाकलं मी. तर ते बाबा म्हणजे ते मुलंही बाबा म्हणत होते, आम्ही सहभागी. बाबा म्हटल्यानंतर व्यक्ती आता एअर इंडियामध्ये आता आलो मी. आमच्यासोबत हे संजय एक आहेत आमच्यासोबत आलेले होते, तेही होते नाते. तर ते घोंगडी गिंगडी पाहून म्हटलं आपण कोण, म्हटलं शंकर बाबा. म्हणजे आशीर्वाद द्या. म्हटलं एक ऐसा बाबा टायर की चप्पलवाला. तर ह्या विनोदाच्या मध्ये बाबा म्हटल्यानंतर एक फार मोठी आईचं माया मला मिळते, म्हणून तो बाबा झालो. बरोबर. त्याच्यामध्ये पण मी एक जरूर हा पहिला बाबा आहे का कोणाला दान मागितलं नाही. पहिला बाबा आहे. जोगळेकर उपस्थित आहे तिथे, सामान्य बसले आहेत. 25-25 लाख एक लेखवर आलेले आहेत. तुमच्या ढवळीकर कुठे गेले काय माहीत. त्यांनी एक लेख लिहिला होता, तुम्हाला खोटं सांगत नाही, 3.5 लाख रुपये आले होते. हा प्रशांत भाट सावंतवाडीला असतो, ट्रेन सगळ्या प्लेनच्या तिकिटा काढून देतो. हा मीडियाचा काम आहे, गोव्याची मीडिया. आणखी एक प्रश्न आहे. मी तुम्हाला फादर तेरेसा म्हणणार नाही, मी मदर तेरेसाला मदर शंकर पापळकर बाबा म्हणेल. याचं कारण असं आहे की आपण धर्माचा पण विचार केला नाही कुठलंही काम करत असताना. तर ही धर्मनिरपेक्षता आपल्यामध्ये कुठून आली? कोणी मुसलमान असू द्या, ख्रिश्चन असू द्या, हिंदू असू द्या, सगळ्यांना तुम्ही मुक्तद्वार दिलं. तर कुठेतरी खऱ्या अर्थाने तो जो सेक्युलरिझम आहे तुम्हाला तुमच्यात दिसतो. मला आपण रडवू नका, मी जीवनात कोणाला घबरावत नाही, फोटो काढू दिला नाही मी कोणाला. पण नाईलाज होऊन जातो कधी कधी. या मुलांच्या भवितव्यासाठी मी मीडियासमोर येत आहे. परंतु अत्यंत दुःख अंतःकरणानं सांगतो का मीडियाच्यानीच हे भलं होऊ शकते. हा माझ्या तुम्हाला उत्तर आहे माझं. मित्र हो, दुसऱ्यांच्या दुःखाने जो रडतो तो खराखुरा देव माणूस असतो. आजची आपली भेट होती अशाच एका देव माणसाची. आपल्यापैकी देव कोणी पाहिला आहे? मी तरी नाही पाहिला. कधी देव दिसेल याचीही गॅरंटी नाही, पण त्याची उणीव मला वाटतं आजपासून आपल्याला कोणालाच भासणार नाही. कारण आज आपण शंकर बाबांना पाहिलं आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश, येशू, मोहम्मद, बुद्ध शंकर बाबांपेक्षा वेगळे असूच शकत नाही. शंकर बाबा, तुम्ही इथे आलात, आम्हाला इतकं मार्गदर्शन केलं. तुम्हाला गोव्याच्या वतीने आणि प्रुडंट चॅनलच्या वतीने लाख लाख प्रणाम. आपला कबूल करतो नमस्कार. आणि 123 मुलांचा बाप तुमचे आभार मानून तुम्हाला नमस्कार सुद्धा करतो. नमस्कार.